आता बघा हर्षदाने किती मिनिटात 5 मिनिटात वाढलं ना. आता 5 मिनिटात तुम्हाला खाऊन पण दाखवेल बघा ती. हे पुरं ताट आता ती खाऊन दाखवणार आहे. नाही का? नाही एवढं जाईल का हर्षदा पोटात? नमस्ते. नमस्कार. हो काय करणार आहे तू? मी आज तुम्हाला म्हणजे आपलं महाराष्ट्रीयन जी थाळी असते ताट कसं वाढतो आपण ते दाखवणार आहे. काय काय माणसाला कसं वाढायचं कसं ते कळत नसतं. भाजी कुठे ठेवायची, भात कुठे ठेवायचा, पोळी कुठे ठेवायची ते कळत नसतं. कसं वाढायचं असं बोलतात. प्रश्न पडतो ना की आता मी भाजी कुठे वाढू, कोणाला वाढायचं असेल तर मी तुम्हाला दाखवणार आहे की ताट वाढताना सुरुवात कुठून करायची, पहिले काय वाढायचं नंतर काय वाढायचं ते दाखवणार आहे. सर्व माझं झालेलं आहे आता स्वयंपाक. आता फक्त मी चपात्या पोळ्या केले. आता ती तुम्हाला पापड भाजून दाखवते. आगीवर आपण भाजले ना गॅसवर बिना तेलाचे तर ते असे गुंडाळतात, वाकडे तिकडे होतात. म्हणून ते आपले तव्यावर भाजून घ्यायचे आणि असे पापड भाजलेले टेस्टी लागतात. नवीन रेसिपी पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ही घंटी वाजवा. नमस्कार. मी आता जेवणाचं आपलं ताट वाढून दाखवते. म्हणजे कशी वाढायची पद्धत असते आपली महाराष्ट्रीयन जेवणाचे जे मेन्यू असतात ते कसे वाढायचे पारंपरिक आपले. आता कोणाला आपण म्हटलं ना चल जेवायला वाढजा पाहुणे आले तर कसं काही काही माणसांना कळत नाही की कुठच्या बाजूला भाजी ठेवायची, कुठच्या बाजूला भात ठेवायचं. त्याच्यासाठी खूप म्हणजे जरुरीची माहिती आहे. माझ्या पप्पांनी मला हे सगळं शिकवलंय की कुठे काय वाढलं पाहिजे शास्त्रीय पद्धतीनुसार. तर आता आपण डाव्या बाजूला सुरुवात करू. मी ज्या साईडला बसली त्या डाव्या बाजूने मी दाखवते. ताट वाढताना नेहमी डाव्या बाजूने सुरुवात करायची आणि पहिले मीठ वाढायचं. आता आपण पाहुण्यांना जेवण वाढतो ना तेव्हा सुरुवातीला पाहुण्यांना ताटामध्ये मीठ देतात. असं म्हणजे पारंपरिक पद्धत आहे. त्याच्यानंतर लिंबूची फोड वाढायची, त्यानंतर लोणचं वाढायचं, चटणी वाढायची, खोबऱ्याची चटणी. म्हणजे ही ऑप्शनल आहे, असं काही नाही वाढलीच पाहिजे. त्याच्यानंतर कोशिंबीर वाढायची, काकडी, टोमॅटो, मिरची, कोथिंबीरची कोशिंबीर आहे. असं बघायला गेलं की हे तुझ्या लेफ्ट साइडला असं ना. हो असं दिसणार आहे. त्याच्यानंतर आळू वडी आणि कोथिंबीर वडी. इकडेच 5 पक्वानं झाली. ह्या 5 वस्तू आहेत ना, ह्या डाव्या बाजूच्या वस्तू मेन. त्या डाव्या बाजूच्या मीठ, लिंबू, लोणचं, चटणी आणि कोशिंबीर. ते कसं गरज लागली तरच आपण मीठ घेतो ना. आपण जेवतो असं ना उजव्या हाताने, तर हे सगळं महत्वाचं. आणि हे थोडं थोडंच खावं. ते थोडं थोडंच खायचं. जे कमी आपल्या शरीरासाठी आंबट पण जरुरीचं आहे, खारट पण ते थोडं थोडंच खावं, जास्त नाही खायचं. त्याच्याकडे आपण थोडं कमी लक्ष जातं. त्यासाठी ह्या वस्तू या पदार्थ आपल्याला डाव्या बाजूला. त्याच्यानंतर आपली महत्वाची इन्ग्रेडियंट येईल ती पदार्थ पोळी येईल इथे. आणि इथे आपल्या पातळ भाजी येते. आज आपल्याकडे आहे मटकीची उसळ म्हणजे रस्सा आहे आणि ही करडईची भाजी आहे ताकातली. ह्याच्याऐवजी आळूची पातळ भाजी असते, आळूची भाजी, पालक पनीर असते. पालक पनीर आज आपण वेगळं घेतलंय, करडईची भाजी घेतली पातळ. तर आता आपण सुक्या भाज्या वाढायच्या. तर आता आपण सुक्या भाज्या इथे वाढायच्या. ही आपली फ्लावर मटरची भाजी आहे. म्हणजे आपल्या आवडीप्रमाणे आपण स्वयंपाक करतो ना. भाज्या पाहुणे आले की आपण भाज्या कशा बनवतो आपल्या आवडीप्रमाणे, तसे आपल्या आवडीप्रमाणे बनवायचे. पण एक वाढायची पद्धत दाखवायची. ही आपली बटाट्याची भाजी. अरे बापरे, एवढ्यात ताट भरला. ही आपली कोबीची भाजी आहे. आणि हे सर्व बनवायला मम्मीला खूप वेळ गेलेला आहे है ना. त्याच्यानंतर आहे इथे पनीरची भाजी. सुकी आहे पण पनीर कसं सगळ्यांना आवडतं ना. आता आपण पापड बनवूया इथे. पोळीच्या बाजूला नेहमी पापड, पोळी सोबत पापड. ओके. आता आपण स्वीट वाढूया इथे. स्वीट मध्ये काय आपल्याकडे आज श्रीखंड आहे. अरे वा. आणि जिलेबी. मग काय राहिलं का आपल्या ताटात? गुलाबजामुन राहिले. इथे आपल्या मूदची तयारी.
आपली भात वाढली आपण. हा मसाले भात. आता कोणाला तिखट आवडतो ना, कोण वरण खातो, कोण नाही खात, त्यांच्यासाठी खास मसाले भात. मसाले भात वाढला आपण आणि भात वाढलाय साधा, त्याच्यावर वरण घालते. तुम्ही मसाले भाताच्या ऐवजी दही भाताची मोदी करू शकता. नैवेद्याला कसं आपण दही भात, साधा भात तसं. साजूक तुपाशिवाय तर ताट कम्प्लीट होऊ शकत नाही. साजूक तूप मसाले भातावर सुद्धा. हे काय आता? छास, स्पेशल छास पाहिजे ना. मठ्ठा. मठ्ठा, मठ्ठा आपण छास बोलतो. काहीतरी पाहुण्यांना प्यायला पाहिजे ना जेवणावर. डाव्या बाजूची गोष्ट ही पण डाव्या बाजूचीच आहे. लेफ्ट साइडला ही. आणि पाण्याचा ग्लास सुद्धा डाव्या बाजूला, कारण की जेवताना पाणी कमीच प्यायला पाहिजे. आणि कसं पाणी पिऊच नाही खरं तर. आणि हात पण उष्टा लावायचा नसतो हात, म्हणून पाणी त्या साईडला. पाणी ठेवताना कोणालाही वाढताना डाव्या बाजूला पाणी ठेवायचं. आणि ताक पण डाव्या बाजूला. ताक असं पिता येतं जेवताना. हा झाला आपला ताट, पण आता हा तुम्हाला उलटा दिसतोय कारण ही तिच्या साईडून वाढलाय ना. आता आपण जरा ताट टर्न करूया. पापड आहे ना असं तोडून वाढायचं. पापड तोडला आपण. आणि आता मी ताट टर्न केलं, माझ्या आपल्या साईडला फिरवलंय. आता बघा, हा आपल्या पाणी लेफ्ट साइड आणि हे मठ्ठा. आता समजा मी जेवायला बसलो, मी कशाला आपण जेवायला बसलो समजा, ठीक आहे. आता बघा, मी हा राईट हँड माझा खाली घेतो. राईट हँडने आपण जेवतो ना, म्हणजे राईट साईडला हे जेवणाचे पदार्थ जे आपण परत घेऊ शकतो, राईट है ना. घेऊ तर सर्व शकतो, पण आपल्याला हे जास्त खायचे असतात आणि हे चवाला खायचे असतात. म्हणजे ते तुम्हाला आलनी वाटलं तर ते मीठ घेणार तुम्ही. त्या लॉजिक मी आपण हे लेफ्ट साईडला वाढलेले आहेत. कोणाला लिंबूची आवड आहे तर तो लिंबू घेणार. लोणचं चवाला थोडस. किती पदार्थ झाले बाबा याच्यात, तुम्हीच मोजा जरा कमेंट मध्ये सांगा काय काय झालं याच्यात. आणि हे आपण कसं राईट हँडने जेवणा, म्हणजे लेफ्ट हँड आपला एम्प्टी असतो ना, मग लेफ्ट हँडने आपण पाणी पिऊ शकतो असं घेऊन. आणि छास पण असं पिऊ शकतो, कारण उष्टा राईट हँड असं लावायला ते पण पाणी नाही घेऊ शकत राईट हँडने, कारण आपण राईट हँड इकडे बिझी असणार ना आपला. आता आपण कुरवड्या वगैरे बनवतो ना, ते आपण ते पण पाहुण्यांना असं ताटामध्ये देऊ शकतो. पापडाच्या जागेवर द्यायची. गुलाबजामुन ठेवायचं असेल तर आपल्याला स्वीटच्या इकडे ठेवायला लागेल है ना. गुलाबजामुन, रसगुल्ला आणि चमचा जेवताना 1 चमचा. आता सांगा कमेंट करून कोणाला कोणाला जेवायचं आहे, कोणाकोणाला जेवायला यायचं सांगा. ताट एकदम रेडी आहे. अजून तुमच्याकडे काही आयडिया असेल, काय मिस झालं असेल, तुम्ही कमेंट मध्ये सांगा मला. तुमची पद्धत कशी आहे ते सुद्धा. कुठली गोष्ट कुठल्या बाजूला वाढता, याच्यापेक्षा काही वेगळं आहे की पोळी तुम्ही खाली वाढता. प्रत्येकाची पद्धत वेगळी असते. बरोबर. तुम्ही आता कमेंट मध्ये सांगा. आता आपण नॉर्मल प्रकारे महाराष्ट्रामध्ये काय करतो, आपण असं हातात पाणी घेणार, आपण सोडणार आणि तुम्ही तुमच्या पद्धतीने देवाला प्रे करा. तुम्ही देवाला प्रे करा किंवा फार्मरला प्रे करा, म्हणजे शेतकऱ्याला प्रे करा, किंवा तुमच्या आईला प्रे करा, किंवा असंच खायला सुरुवात करा, काही प्रॉब्लेम नाही. आणि पुरी पण वाढायची असेल ना, पुऱ्या इथे वाढू शकतो पोळीच्या जवळ, कारण बटाट्याची भाजी पुरी असं पण करू शकतो. चला आपला ताट रेडी आहे. काय असेल ताट एकदम रेडी आहे आपला. हर्षदाने वाढलंय बघा, कसं वाढलंय ते बघा तुम्ही. आणि काय त्याच्यामध्ये तुम्हाला वेगळं वाटत असेल तरी पण तुम्ही कमेंट मध्ये सांगा. आता बघा हर्षदाने किती मिनिटात, 5 मिनिटात वाढलं ना. आता 5 मिनिटात तुम्हाला खाऊन पण दाखवेल बघा ती. हे पुरं ताट आता ती खाऊन दाखवणार आहे. नाही का? नाही एवढं जाईल का हर्षदा पोटात? वाढणं सोपं आहे, संपवणं कठीण. मम्मी हा एवढा ताट मी खाऊ शकतो? हा तू खाऊ शकतो. कमेंट मध्ये अजून एक सांगा, हे ताट कोण कोण खाऊ शकतात आणि कोण कोण नाही खाऊ शकत. मम्मी तर नाही खाणार ना, हर्षदा पण नाही खाणार, एवढं माहिती आहे. आपण दोघी नाही खाऊ शकत एवढं. मी ट्राय करू शकतो, संपेल एवढा भात. हा काय सुरुवात कर. बापरे, इकडे वर खूप आहे अजून. या जेवायला सर्वांनी. आणि हर्षदाला थँक्यू, ही पण एक टेक्निक. आणि तुम्ही बोलवला होतात ना परत, ते आज खास आली. शी इज बॅक. तुला कसं वाटलं परत? तुम्हाला वाटलं त्याचे पदार्थ चांगले वाटले तर तुम्ही परत बोलवू शकता तिला. तुम्ही बोलवलात तर आम्ही बोलवणार.